15 वर्सांनी फाटले आम्ही दूध घालता. ओके. लॉकडाऊन आफ्टर लॉकडाऊन 2019-20 बँकेचो हिशोब जावंक ना हेचो आमच्या डेअरीचो हिशोब क्लियर ना असा सारखो ना. आम्ही रजिस्टराक कंप्लेंट केला. आम्ही हेंकाय सांगले परत विचारीत असता. मात अजून मेरेन आमकां तेचेर रिप्लाय म्हणून कितेंच मेळना. आमकां तेंच्यांनी आमची हर्षदा पाटील यांच्यानी त्यांच्याकडे 2019चे बी हे मागलेले ऑडिट. आरटीआय मागान त्यांच्यानी घेतले ते ऑडिट घेतलेले आहात त्यांच्याकडले. मग त्याचेर असे खंयचेच हे ना की क्लियर ना बिला बी कांयच क्लियर ना. फक्त त्यांच्यानी बरोवन दिलेली आमकां. ओके. आम्ही सभासद दूध घालता. फाटल्या 2-3 महिने आले प्रत्येक शेतकऱ्याक कोणाकच पैसे मेळांक ना. कितें दितात म्हणटा ते कितें विचारले तुमचे पेमेंट घालतलो आम्ही येवंक ना आणि कितें अशेंच सांगता. तुम्ही मग ते मेन सोसायटीक बी कळयले दूध डेअरीक कळयले तुम्ही. दूध आमचो सुपरवायझर येता मळीक म्हणा तो म्हणता आम्ही फक्त डेअरी आम्ही पेमेंट टायमार घालता. तुमचे जे दूध पावता त्याचो पेमेंट बी तुमचो टायमार घालता. तो फक्त हांगा चेकिंग येता दुधाची क्वालिटी चेकिंग म्हणून तो येता. आणि सर आणि सर फोंड्याच्यान एकदा संतोष देसाई म्हणून हांगा आयले. त्यांच्याकडे आम्ही कंप्लेंट केली. ते आमकां सांगले आम्ही तुमच्या सगळ्या हेंका डेरीकच सांगणार तुमच्या दुधात पाणी असता म्हणून पाणी घालून पाठयता म्हणून तुमचे म्हणून ते आले. पण त्यांना सांगले तुम्ही किती विचार करा. तुम्ही तिने आमकां सांगले तुम्ही कमिटी जमाया आणि तुम्ही मागीर विचार करा. पण हांगा कमिटीत कोण जमना. आम्ही म्हणून कितें करपाचें. आम्ही कमिटीतले कोण नाही. कमिटीतले मेंबर एकूय ना हांगा. आणि कमिटीतल्याच मेंबरांच्या पेंडीचे उदार पैसे असतात ते दिवंक बयना. ओके. कितें म्हणटा तू. आणि कमिटीच्या लोकांनी जास्त पेंड नेलेली असा त्यांच्याकडनं. आणि त्यांचा हिशोब त्यांच्या सेक्रेटरीने काय ठेवक नाही. ते देतात म्हणून सांगतात पेंड. पण पेंडीचा हिशोब काही नसा. 4-4 लाखाची पेंड बाहेर असतात. आता जे घेणारे असं सभासद ते सांगतात की आपण पेंड नेऊकच नाही असं ह्याच्याकडनं असं पूर्ण सांगतात. आणि ज्या आमच्या डेअरी आमचे चेअरमनाची सून अनिशा सामंत आज 100-150 लिटर दुधाचा पुरवठा करता. तेका पेमेंट टाइम मिळता कारण त्याचो बिझनेस सेटल असा. आणि तेका अवॉर्ड तानावडे आणि प्रमोद सावंतनी दिल्लो असा. चांगली गोष्ट असा त्याबद्दल आमचं काही ना. पण 100 लिटर दूध घालणाऱ्या डेली पेमेंट मिळतं अर्ध्या 15-15. पण बारीक सारीक शेतकरी आम्ही 5 लिटर 10 लिटर दूध घालतो त्यांना आमका 4-4 महिने पेमेंट मिळणं नाही. ह्याची जरा हे करायची. हरशी पेमेंट केन्ना मेळा. 31 तारीख काय आमच्या महिन्यातनं 2दा पेमेंट मिळता. एक 7 तारीख पेमेंट मिळता आणि दुसरं एक 22 तारीख पेमेंट. म्हणजे महिन्याक 2दा 15 पेमेंट. पूण आता कितले दीस जाले तुमकां मेळोंक ना. कितले महिने. म्हाका मार्चाचे 20 तारखेपासून मी दूध चालू केला आणि त्याने अजून पेमेंट दिवंक ना. तू दिसाक कितले दूध घालतालो. दिवसाक मी 2-3 लिटर असे घालतात. तरी दिव ना. तुम्ही विचारले चेअरमॅनाक बी विचारले. चेअरमॅन एक्सपायर झाले 10 महिने झाले. आता जी कमिटी असा ती कोणच कमिटीतलो दूध घालपाक म्हणून कोणच फार्मर ना. तसली कमिटी सध्या त्यांची आसा चालू असा सध्याच्या हेची. खंय चालू मिटिंग काय ना तशें न्हू म्हटल्यार तीच कमिटी अजून आसा. कमिटी बरखास्त करूक ते आता सांगतात आमकां कमिटी बरखास्त करा. पण आमकां हिशोब कायच देण्यात नाही. आणि कमिटीक आम्ही सांगला तुम्ही बरखास्त तर कमिटी सांगता तुम्ही कोर्टात जाणार आमच्याकडसून आम्ही पैसे खाल्ले म्हणून कंप्लेंट करा. तुमचं पाय आम्ही चुकवतो म्हणून सांगले. आम्ही कोर्टात खंय जावचे आता का आमचो धंदो सांभाळचो. आणि बारीक सारीक आणि गव्हर्नमेंट सांगता तुम्ही गाई घ्या धंदो करा. एवढी सबसिडी देतो तेवढी सबसिडी देतो म्हणून. पण हे खाली काय जातं ते गव्हर्नमेंटाचं लक्षात नाही. आम्ही रजिस्टराक लेटर केला. फोंडा डेअरीक आम्ही सांगितलं पण एकही कोण ऍक्शन घेण्यात नाही.